नमस्कार. विश्व कोंकणी केंद्र यूट्यूब वाहिनीचे सर्व वीक्षकांक स्वागत. हांव चंद्रिका मल्ल्या. आज विश्व कोंकणी केंद्र कीर्ती मंदिरांतले कोंकणी माणिक ह्या सरणींतू महान समाज सुधारक मानेस्त कुद्मूल रंगराव हांगेले परिचय दितस. एक कालांत आमगेले देशांत आशिल्ले अंधश्रद्धा, अस्पृश्यता आणि जातीयता कारणान थोडे वर्गाचे लोकांले जीवन असहनीय जावन आशिल्ले. ह्या सामाजिक समस्या विरुद्ध जूज मांडोवन समाज सुधारक म्हणून ख्याती पाविलो व्यक्ती कुद्मूल रंगराव. रंगरावान शोषित वर्गाचे उद्धाराक आपणाले जीवन समर्पण केला. त्यांनी अस्पृश्यता विरुद्ध खूप वावर केला. रंगराव 29 जून 1859 इसवेंत दक्षिण कन्नड जिल्ह्याचे कुद्मूल गावांत जन्मले. कुद्मूल रंगरावाले प्राथमिक शिक्षण कासरगोडांत जाल्ले. उपरांत मंगळूरांत शिक्षक वृत्ती करतची आपणाले मेट्रिक परीक्षा पास केले. त्यांनी खासगी शिक्षणा मुखांतर वकिली वृत्ती पास केले. मुखार वकील जावन दुबळे लोकाले वकील म्हणून नाव पावले. उत्तम जीवनाक शिक्षण आवश्यक म्हणलेले तांगेले तत्व जावन आशिल्ले. त्या खातीर कंकनाडी, बन्नंजे, मुल्की, बोळूर, उडुपी, नेजारू, अत्तावर, बाबुगुड्डे, दड्डलकाड इतली गावांत शोषित वर्गाचे भुरग्यां खातीर शाळा आरंभ केले. भुरग्यांनी शाळेक येवचे खातीर तांकां दनपारा जेवण आणि पोषकांक दिसाक 2 पैसे दिवचे योजना आरंभ केले. त्यांनी शोषित वर्गाचे उद्धारा खातीर आरंभ केलेलो इतर संस्था म्हळ्यार उर्वा चिलिंबी प्राथमिक शाळा, कंकनाडी प्राथमिक शाळा, शेडिगुड्डा प्राथमिक शाळा, शेडिगुड्डा कैगारिका तरबेती शाळा, महिळा वसति निलय, दी डिप्रेस्ड क्लासेस मिशन, कोडियालबैल. रंगरावांनी ब्रह्म समाजाच्या संपर्कान हिंदू धर्मांत आशिल्ले अंधविश्वास, अंधश्रद्धा, बाल्यविवाह, जातीयता विरुद्ध जूज मांडले. विधवा विवाह, स्त्री स्वातंत्र्याक प्रोत्साह आणि देवदासी पद्धत निर्मूल करपाक वावर केले. आपणाले विधवेले लग्न करून आणि अंतर्जाती विवाहाक उदाहरण जाल्ले. दी डिप्रेस्ड क्लासेस मिशन मुखांतर शोषित लोकांक स्वावलंबी जावचे खातीर हस्तकला, उद्यान विद्या, रेशमी आणि मोवा कृषी इत्यादी विषयांत माहित आणि तरबेत दिवचे प्रयत्न केले. त्यांनी बांधिलो दी डिप्रेस्ड क्लासेस मिशन विदेशांत ख्याती पावला. परंतु तो संस्थो चलासून व्हरपाक त्रास जावन अनिवार्य जावन सर्वंट्स ऑफ इंडिया सोसायटी संस्थ्याक हस्तांतर केल्या. त्यांनी निस्वार्थ जावन समाजसेव केल्या. जाल्यार त्या निमित्त जीवनांत तेच समाजा सकून खूप अपमान, निंदा सहन करका पडल्या. आपले जीवनाचे अंतिम चरणांत त्यांनी ब्रह्म समाजाचे कार्यावळींत व्यस्त जाले आणि सर्वस्व त्याग करून संन्यास स्वीकारले. त्यावेळार ब्रिटिशांनी दिल्लेलो राव साहेब बिरुद हवनांत घालून स्वामी ईश्वरानंद जावन दीक्ष घेतली. 1928 इसवेंत जनवरी 30 तारखेक तांगेले अवसान जाले. तांगेले अंतिम इच्छा प्रकार दलित जनांगाचे लोकांनी अंतिम यात्रा करून ब्रह्म समाजाचे स्मशानांत अंतिम विधी केले. मंगळूरांत तांगेले गौरवार्थ दलित वर्गाचे विद्यार्थिनी निलयाक कुद्मूल रंगरावाले नाव दवरून थंय तांगेलो एक पुतळो बसयला. मंगळूर पुरभवनाक तांगेल नाव दवरून थंय एक पुतळो बसयला. तशेंच तांगेले गौरवार्थ एक रस्त्याक कुद्मूल रंगराव रस्तो म्हणून नामकरण केला. आज तांगेले आदर्श सगळ्यांक मार्गदर्शी जावन आसा. विश्व कोंकणी केंद्र आणि समस्त कोंकणी समुदायातर्फेन तांगेले आठव करतात. नमस्कार.